नमस्ते. मी आज मेथीची भाजी आणली आहे. ती साफ कशी करायची ती दाखवते. ही जाडी मेथीची भाजी आहे ही बघा. आणि 10 रुपयाला जुडी भेटली आहे. ही मला 10 रुपयाला भेटली. ती मी आणली. आता तुम्हाला साफ कशी करायची ती दाखवते. म्हणजे कसं आमच्यामध्ये आहे ना भाजी अशी बारीक बारीक तोडत नाही. म्हणजे जोपर्यंत असा कोवळा भाग असतो ना असा तेवढा घेतात. आणि मी ती नंतर आहे ना कापायची अशी घेतात भाजी. जेवढे जेवढे कोवळे भाग असतात ना हे असे ते घ्यायचे. आता ही पानं आहेत ना ही पिकलेली पानं आहेत ना अशी सफेद झालेली ती नाही घ्यायची. त्याला हे कोवळं पानं फुटलं आहेत ना हा कोवळा टाळा फुटलाय ना तो घ्यायचा. असं पुढे पुढे पण आहे ना पुढे हे टाळे घेत जायचे. आणि जोपर्यंत असं कोवळं मोडतंय ना असं हे मोडत नाही मग नाही घ्यायचं. त्याच्या पुढे आहे ना हे अशी पानं घ्यायची आणि असं घ्यायचे बघा. हे असं तुटतंय ना तिथपर्यंत आपण घ्यायचं. आणि सर्व भाजी आहे ना तशीच घ्यायची. म्हणजे सफेद पानं झालेली नाही घ्यायची. आणि अशी तोडून घ्यायची कोवळी कोवळी अशी पूर्ण आहे ना अशी. आणि आमच्यामध्ये कसं ही भाजी जिथपर्यंत कोवळी आहे तोपर्यंत घेतात तोडून आणि मग कापून घ्यायची. आता काय काय माणसं काय करतात म्हणजे तो हे नाही करत. हे असे कोवळे कोवळे ताटे आहेत ना हे असे घ्यायचे हे. आणि जिकडे कोवळा आहे ना असं आपण नकाने तोडतो ना असं तेवढं घ्यायचं. हे बघा. आता याला ही सफेद पानं आहेत ना ही जाड पानं ही नाही घ्यायची. आता त्याच्यामधून हे अंकुर आलाय ना हे बघा. हे टाळा फुटलाय नवीन तो घ्यायचा असा कोवळा. त्याच्यामध्ये पण हे पान आहे ना हे नाही घ्यायचं. ह्याच्यामध्ये हा टाळा जो फुटलाय ना कोवळा हा घ्यायचा पूर्ण. आणि याच्यामध्ये आहे ना इथे तुटली तर इथे घ्यायची बघा तुटली. म्हणजे जोपर्यंत असं तुटतं ना भाग असं म्हणजे धागा येतोय ना त्या भागात नाही घ्यायचं. म्हणजे कोवळी घ्यायची एकदम. आता ही बघा हे कोवळे कोवळे आहेत ना हे टाळे घ्यायचे असे घ्यायचे. हे असं टाकायचं. हे बघा ही अशी भाजी आहे ना मस्त फुटलेली असते ही. याला किती कोवळे कोवळे भाजी बघा. एका टाळ्याला आहेत ना हे एक झाड आहे मेथीचं आणि त्याला किती भाजीचे अंकुर आलेले आहेत बघा. 1 2 3 4 म्हणजे याला किती पाळा आहे. हे आहे ना असे कोवळे कोवळे घ्यायचे. आणि हे आहे ना कोवळा पुढचा आहे ना हा असा कोवळा घ्यायचा हे बघा. आणि हे असं टाकून द्यायचं. सफेद पानं असतात चावलेली असतात. ही अशी सफेद सफेद पानावर हे पानावर सफेद सफेद असे डाग असतात ना ती कशी जून झालेली असतात. म्हणजे ही पानं अशी घ्यायची नाही. हे असं फुलासारखं आलंय ना तरी पण ते घ्यायचं कारण ते मेथी आहे ना. ही मेथीची भाजी कशी असं मध्ये फुल आलं असलं ना शेवटला असं वरती बघा तुऱ्याला असं फुल येतो. आणि समजा फुल असलं ना तरी पण ती भाजी घ्यायची कारण ती चांगली मेथीची भाजी असते ना पौष्टिक. मग ती अशी घ्यायची तोडून. ही साफ करून एवढी भाजी झाली आहे ताटभर. आणि हा त्याचा कचरा आहे. हा कचरा आहे. आता आपल्या कुंडीमध्ये झाडं वगैरे असतील ना तर त्या झाडांमध्ये ना असं थोडं थोडं हे असंच पाला टाकायचा हा भाजीचा. म्हणजे कसं झाडांना खत पाणी होतो याचा. आता झाडं असतील ना कुंडीमध्ये तर असं टाकायचं. तुळशीमध्ये पण असं जरा तुळस वगैरे असली ना समजा लहान कुंडी आहे तुळशीची तर तुळशीमध्ये आहे ना अशी गडी मारून आहे ना असं तुळशीमध्ये टाकायचं जरा असं तुळशीच्या झाडामध्ये कुंडीमध्ये. म्हणजे कसं ह्याचं खत होतो तुळशीला. मग तुळस आहे ना चांगली होते. हे पाणी घेतलंय टोपात आणि भाजी आहे ना कापायच्या आधी धुवून घ्यायची. कापल्यावर नाही धुवायची. अशी स्वच्छ धुवायची थोडी थोडी घेऊन कारण त्याला माती असली ना तर ती पाण्यामध्ये जाते. अशी थोडी थोडी घेऊन आहे ना अशी पाण्यातून काढायची मस्त. आणि भाजी कशी घेताना आपण बघूनच घ्यायची. सुकी जोडी घ्यायची एकदम सुकी असते ना भाजी अशी. आता मी आणले तशी अशी सुकी घ्यायची. नाही तर कसं बाहेर सुकी दिसते आणि आतमध्ये जुडी आहे ना पाणी मारलेलं असतं ना
ती खराब असते. आता तुम्हाला कापायची कशी ती दाखवते. मी विलीवर कापते, पण तुम्हाला मी सुरीने कापून दाखवते पाटावर. ती अशी घ्यायची, हातामध्ये बसेल अशी थोडीशी घ्यायची, अशी पकडायची आणि यानं मधी पहिली कापायची. अशी 2 भाग करायचे. मधी कापून झाले की अशी फिरवायची आणि अशी घ्यायची. आणि मेथीची भाजी कशी जास्त बारीक नाही कापायची, कारण ती कडू लागते. अशी मस्त बारीक कापायची. एक जुडी भाजी असली ना तर त्याच्यात 2 कांदे घ्यायचे. 2 कांदे घ्यायचे, 4 मिरची घ्यायची, खोबरं घ्यायचं, ओलं खोबरं किसलेलं, ते अशी कापायची. कापताना कसं हात सांभाळून कापायचं, बरोबर बघून. अशी एकदम बारीक नाही कापायची ना. काय काय माणसं कसं कापत नाहीत, तोडून घेतात. आम्ही कसं तोडून नाही घेत. ती जाड जाड भाजी आहे ना, लांब लांब होते मग खाताना. म्हणून अशी कापून घेतली ना, व्यवस्थित शिजल्यावर आहे ना, खायला पण छान होते. अशी सर्व भाजी आहे ना, अशी कापायची थोडी थोडी घेऊन. आणि तुम्हाला आहे ना मी शिजवून दाखवलेली आहे. मेथीची भाजी बनवून दाखवलेली आहे, तशी ही बनवायची. आता मी तुम्हाला ना सुरीने पाटावर कापून दाखवली. आता मी माझ्या विलीने कापून दाखवते. ही माझी विली आहे, जुनी आहे. तिला 26 वर्ष झाली. जेवढी माझ्या लग्नाला वर्ष झाली ना, तेवढी त्या सुरीला वर्ष झाली, विलीला. अशी हातात घ्यायची, अशी लांबची लांब, अशी लांब हातात घ्यायची. आणि याला पण आहे ना मध्ये कापायचं. असं 2 हातात पकडायचं आणि मध्ये कापायचं. हे बघ, परत अशी एकत्र करायची आणि अशी कापायची. कापताना नीट सांभाळून कापायचं, हातबीत कापून नाही घ्यायचा. म्हणून जाड जाड भाजी कापली ना तरी चालेल. पालकची कोणतीच भाजी घेते आपण केली ना तर जास्त बारीकच पाहिजे असं नाही आहे. जाड असली तरी चालते, कारण ती शिजून आहे ना चांगली मऊ होते. फक्त त्याच्यामध्ये आहे ना आपण जे वस्तू वापरतो ना, कांदा, लसूण, खोबरं, मिरची, हे सगळं व्यवस्थित पाहिजे. म्हणजे पालकची कोणती पण भाजी आहे ना मस्त होते. आणि खोबरं टाकून तर अजूनच मस्त होते. अशी आपली मेथीची भाजी साफ करून कापून दाखवली आहे. अशी तुम्ही पण, तुम्हाला येत नसेल, ज्यांना कोणाला येत नसेल ना त्यांच्यासाठी मी आपली दाखवली आहे. म्हणजे त्यांनी अशी बघून व्यवस्थित साफ करून धुवून स्वच्छ अशी कापायची.